तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी तर 10 तारीखपर्यंत लेन सुरू करण्याचं म्हटलंय. एक लेन मुंबई पनवेल टू सिंधुदुर्ग म्हणजे खारेपाटणपर्यंत पॉसिबल आहे का? एक लेन होईल का? खारेपाटणपर्यंत तर आहेच सिंगल लेन. साहेब आता किती टक्के जी सुरुवातीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे 100% गणपतीच्या अगोदर सिंगल लेन ही नक्की पूर्ण होईल आणि डिसेंबरमध्ये पूर्णच्या पूर्ण महामार्ग हा 23च्या अगोदर डिसेंबर 23च्या अगोदर पूर्ण होईल, यात काही शंका नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.